हँडमेड ज्वेलरी करता, सेमी प्रेशियस स्टोन्साच्यो, क्रिस्टल्स, पॉल्सांच्यो, सिल्केड बँगल्स, झुमकास, हेअरबँड्स करता. हे लोकोत्सव पहिल्या फावटी आसा आनी हेच्या पयलीं मडगांव, पणजे हांवें एक्झिबिशन्स घातलेले आसा. हांगा रिस्पॉन्स खूब बरो आसा कित्याक हांगा सगळे गोंयचे लोक येता, वेगळे वेगळे टायपचे लोक येता. किती वर्ष झाली तुम्ही लोकोत्सव येता? खूप वर्ष झाली. एव्हरी इयर येता आणि 4-5दा येता. डिफरन्स किती दिसता फाटल्या वर्सांनी ह्या वर्सा लोकोत्सव चड सगळे बरे आसा. किती वर्ष झाली लोकोत्सवाक स्टॉल? माझे फर्स्ट इयर ते सेकंड इयर फाटल्या वर्सा पेक्षा ह्या वर्सा बरो आसा रिस्पॉन्स. एन्जॉयींग द फर्स्ट एक्सपिरियन्स. सो हांवें केन्ना घालूंक नासलेले, सो इट इज गूड. रिस्पॉन्स बरो आसा, सो वी आर लायकींग इट. आमचे कडेन हँडमेड बेबी क्लॉथ्स आसा, मागीर बेबी क्विल्ट्स आसात, माणे आसात, प्लस एम्ब्रॉयडर्ड पिलो कवर्स आसात, बेडशीट्स आसात, प्लस आय एम इन टू कस्टमाइज प्रिंटिंग. बिशारत अली दिल्ली से आए हैं, लक्ष्मी नगर पूजा का सामान लेकर आए. सारी धार्मिक आइटम है ये. कितने सालों से आप हम 3 साल से आ रहे हैं. पिछला हमारा 25 साल पुराना काम है ये. लोगों का रिस्पॉन्स कैसा है? लोगों का बहुत बढ़िया है. आवा देव दणकरा निगा देव संसारी आला. आवा देव दणकरा निगा देव संसारी आला. दणकरा निगा देव संसारी आला. आवा देव दणकरा निगा देव संसारी आला. आवा देव दणकरा निगा देव संसारी आला. बारीक चांद चमकता काळकी झाली रात हो, काळकी झाली रात राया. बारीक चाल चमकता काळकी झाली रात हो, काळकी झाली रात राया. बारीक चांद चमकता काळकी झाली रात हो, काळकी झाली रात राया. बारीक चांद चमकता काळकी झाली रात हो, काळकी झाली रात राया. बारीक चाल चमकता काळकी झाली रात. गवर्नाचो घाट राया चुकल्या आम्ही वाट हो, चुकल्या आम्ही वाट राया. गवर्नाचो घाट राया चुकल्या आम्ही वाट हो, चुकल्या आम्ही वाट राया. गवर्नाचो घाट राया चुकल्या आम्ही वाट हो, चुकल्या आम्ही वाट राया. गवर्नाचो घाट राया चुकल्या आम्ही वाट हो, चुकल्या आम्ही वाट राया. गवर्नाचो घाट राया चुकल्या आम्ही वाट. ऑगस्टाच्या महिने राया चिचे झाला मोठे हो, चिचे झाला मोठे राया. ऑगस्टाच्या महिने राया चिचे झाला मोठे हो, चिचे झाला मोठे राया. ऑगस्टाच्या महिने राया चिचे झाला मोठे हो, चिचे झाला मोठे राया. ऑगस्टाच्या महिने राया चिचे झाला मोठे हो, चिचे झाला मोठे राया. ऑगस्टाच्या महिने राया चिचे झाला मोठे. पर्वतार चापोरे हे फुलाला राजा तुका घर रे आप हे लहा. पर्वतार चापोरे हे फुलाला राजा तुका घर रे आप हे लहा. चापोरे फुलाला राजा तुका घर रे आप हे लहा. पर्वतार चापोरे फुलाला राजा तुका घर रे आप हे लहा. आला निखंडार सभे केला नमस्कार. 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 हर बार अचुला मरे अवतार राव फावर मुजत घालून हाडलो मरे म्हाका पणजेकारांनी. कागदपत्र खाले मरे म्हजे कुकुरशाणे तरी पूण बाबा हवलदारा. बाबा हवलदारा तुका देश मानवला. बाबा हवलदारा तुका देश मानवला. हवलदारा तुका देश मानवला. बाबा हवलदारा तुका देश मानवला. बाबा हवलदारा तुका देश मानवला. बार बार आशिल्लो मरे हांव सोडना. पट्टान वळून पळयत जाल्यार बायलांनी उशा घेतल्या सोडना तरी पूण बाबा हवलदारा. बाबा हवलदारा तूं गांवचे गांवकरा. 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 गांवन गांवचो पारपती रे गांवन गांवचो पारपती. गांवन गांवचो
वनगावचा पार्वती रे गा वनगावचा पार्वती वनगावचा पार्वती रे गा वनगावचा पार्वती गा वनगावचा पार्वती रे गा वनगावचा पार्वती गा वनगावचा पार्वती रे गा वनगावचा पार्वती उसूल करता चुलपटी रे उसूल करता चुलपटी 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 वेळे वड्यावर कमो सगळे वड्यावेले कमी कम्यान रोव रे खाला पार्वती नागावला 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 रंगला रे रंग मांडला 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 रंगला रे
Bye.